सायबर फॉरेन्सिक्स, सायबर सिक्युरिटी, इन्व्हेस्टिगेशन या विषयांमध्ये तंत्रज्ञान विभाग सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आमच्यामार्फत आणि आमचे इंडस्ट्री पार्टनर ट्रान्सेंडेंटल टेक्नॉलॉजीज यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही ॲडव्हान्स कोर्सेस लॉन्च केलेले आहेत. त्याचे ड्युरेशन 2 महिने, 6 महिने, 4 महिने असं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटनुसार विद्यार्थी विविध प्रकारचे क्रेडिट्स यामध्ये अर्न करू शकतात आणि नंतर ह्याचाच वापर करून जर तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा आणि मास्टर्सचं एज्युकेशन घ्यायचं असेल तर त्याचाही आपल्याला चांगला फायदा घेता येईल. सर्व विद्यार्थ्यांनी या कोर्सेसचा उत्तम प्रकारे लाभ घ्यावा असं आवाहन या निमित्ताने मी करतो.